वाडी परिसरात बुधवारी दुपारी 4 सुमारास इयत्ता 10वीत शिकत असलेल्या प्रतीक मेश्राम या विद्यार्थ्याचा राहत्या घरी विजेच्या तारेला स्पर्श झाल्याने जागीच मृत्यू झाला. याबाबत वाडी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक प्रतीक संतोष मेश्राम वय 16 वर्ष हा मंगलधाम सोसायटी वाडी येथील स्थानिक विमलताई तिडके शाळेत 8व्या वर्गापासून शिकत होता. 2 वर्षापूर्वी कोरोना प्रादुर्भावामुळे लॉकडाऊन जाहीर झाल्यानंतर तो आपल्या परिवारासह अमरावती शहरात राहायला गेला होता. मात्र या शैक्षणिक सत्रात प्रतीक 10व्या वर्गात असल्याने व नियमित शाळा सुरू झाल्याने शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्याचे मामा कैलास गुरुदे यांच्याकडे तो राहायला आला होता. प्रतीक शाळा सुटल्यानंतर दुपारी 3 वाजताच्या सुमारास घरी आला. जेवण आटोपल्यावर तो मामाचा छोटा मुलगा व मुलीसोबत घराच्या छतावर लपंडाव खेळायला गेला. प्रतीकच्या मामाच्या घरावरून 11 KV क्षमतेच्या हाय वोल्टेज विजेच्या तारा गेल्या आहेत. खेळताना प्रतीकच्या हाताचा स्पर्श या तारांना झाला व यातच तो गतप्राण झाला. प्रतीकला त्याच्या भावंडांनी आवाज दिला मात्र प्रतीकने कुठलाही प्रतिसाद न दिल्याने त्यांनी ही बाब घरी खाली त्यांच्या आईला सांगितली. प्रतीकच्या मामीने वर जाऊन पाहिले असता प्रतीकचा मृत्यू झाला होता. त्यांनी आरडाओरडा करून परिसरातील लोकांना याबाबत माहिती दिली. परिसरातील लोकांनी पोलिसात तक्रार केली. पोलीस व अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळ गाठून प्रतीकचा मृतदेह बाजूला केला. प्रतीकच्या मृतदेहाला उत्तरीय तपासणीसाठी मेयो रुग्णालयात पाठविण्यात आले असून वाडी पोलीस पुढील तपास करत आहेत.